ही कसली नोटीस आहे? तुमचं जे हे घर आहे ना ते अनधिकृत आहे. काय? काय बोलताय? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? हे बघा, ही नोटीस वरून आली आणि आम्ही तुम्हाला 15 दिवसाची मुदत देतोय आणि या 15 दिवसात तुम्हाला घर रिकामं करावं लागेल आणि जर हे रिकामं नाही केलं तर आम्हाला कारवाई करावं लागेल. हे घर पाडावं लागेल आणि कोणतीही जीवितहानी होऊ नये म्हणून आम्ही ही नोटीस तुम्हाला आधी देत आहोत. तुम्ही काय बोलताय? आणि असं कसं पाडणार आमचं घर? अहो, ही अख्खी जमीनच आमच्या मालकीची आहे, मग घर अनधिकृत कसं असेल? ते बाकी आम्हाला काही माहिती नाही, पण ही ऑर्डर वरून आली आहे त्यामुळे आम्ही तुमची काहीच मदत करू शकत नाही. एकतर हे घर अनधिकृत नाहीये, ही संपूर्ण माहिती चुकीची आहे आणि त्यात तुम्ही नोटीस घेऊन आलात. बरं, आता ही नोटीस दिल्यानंतर आम्ही जर घर खाली केलं नाही तर काय कराल तुम्ही? तर मग ऑर्डर प्रमाणे पोलीस बोलून तुम्हाला घराच्या बाहेर काढावं लागेल आणि या घरावर बुलडोझर चालू. 15 दिवसाची मुदत दिली आहे, लवकरात लवकर घर रिकामं करा. चल रे. गरमागरम चहा. अगं तू कशाला गेलास? का? मी केला तर नाही चालणार? तसं नाही ग. असू द्या, तसंही मला ह्या गोष्टींची सवय करून घ्यावी लागेल आता. खरं तर तशी गरज नाहीये. असू द्या ना पप्पा. हे बघा, मला ह्या गोष्टींची सवय नाही आहे आणि आता तू जसा झाला असेल गोड मानून घ्या. अगं असं का बोलतेस? तू इतक्या प्रेमाने केलंयस तेही खास माझ्यासाठी, मग उत्तमच असणार. एक सेकंड. आहे, मस्त झालं. चला, कोणाला तरी माझं काहीतरी उत्तम वाटतंय यातच मला समाधान आहे. हे बघ बेटा, असं निगेटिव्ह बोलू नकोस. हे बघ, हळूहळू ना सगळं नीट होईल. मला तर नाही वाटत. सगळंच बिघडलंय आणि मला ना याच दिवसाची भीती वाटत होती. कधी ना कधी हे घडणारच होतं. फायनली हा दिवस आता माझ्या समोर उभा आहे आणि मला कळत नाही आता यातून कशी बाहेर येऊ. हे बघ बेटा, याचं परमनंट सोल्युशन इतक्यात तरी निघणार नाही, वेळ लागेल. पण तरी हे घर तुझंच आहे आणि मी हक्काने सांगू शकतो की तुला हवे तितके दिवस तू इथे राहा. हवे तेवढे दिवस म्हणजे कायमची नाही का? हे बघ बेटा, गैरसमज करून घेऊ नकोस, पण लग्नानंतर नवऱ्यासोबतच राहते ना मुलगी. अच्छा, म्हणजे 2 दिवसात कंटाळलात ना मला? नाही, तसं नाही आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, तू कायमची इथे राहिलीस ना तरी माझी काही हरकत नाही. अगं, माझं जे आहे ते तुझंच आहे ना आणि हे घरी. पण तुझं प्रेम आहे ना सोमवर,